नमस्कार मित्रांनो, मी ऋतुराज. स्वागत तुमचं ऋतुराज सिस्टम या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की तुम्ही फोटोपासून व्हिडिओ कसा बनवू शकतात. तर वेळ वाया न घालता चला सुरू करूया. त्या पहिले मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ फार इंटरेस्टिंग आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. तुम्हाला एक ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे, ज्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे आणि तुम्ही प्ले स्टोअरवरती सिंपल VN म्हणून सर्चसुद्धा करू शकतात आणि तिथून इन्स्टॉल करू शकतात. तर त्या ॲप्लिकेशनचा हा लोगो आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही VN. तर आपण त्याला सगळ्यात पहिले ओपन करू. ओपन केल्यानंतर काही अशा प्रकारे इंटरफेस दिसेल तुम्हाला. इथं खाली एक ऑप्शन आहे बघा, हे सेकंड नंबरचं, त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं न्यू प्रोजेक्ट करायचं आहे. न्यू प्रोजेक्ट केल्यानंतर इथं फोटोजचं ऑप्शन आहे. फोटोजचं ऑप्शनवर क्लिक करून तुम्ही याला फोटोवर क्लिक करा. त्यानंतर इथं तुम्हाला जे काही फोटो लागतात ते तुम्ही इथून सिलेक्ट करा. तर मित्रांनो, मी फोटो सिलेक्ट केले आहे. त्यानंतर तुम्हाला इथून नेक्स्ट करायचं आहे. नेक्स्ट केल्यानंतर मित्रांनो, सगळ्यात पहिले तुम्हाला सगळ्यात शेवटी यायचं आहे. हे जे ब्लॅक दिसतं आहे याच्यावर तुम्हाला एकदा क्लिक करायचं आहे आणि इथून डिलीट करायचं आहे. डिलीट केल्यानंतर तुम्हाला सगळ्यात पहिले काय करायचं आहे, इथून या म्युझिक बटनावर क्लिक करून सगळ्यात पहिले तुमचं जे काही म्युझिक आहे ते तुम्हाला सर्वात पहिले ॲड करून घ्यायचे. जसं की मी आता ॲड करतो. जसं की मी हे एक म्युझिक ॲड करतो मित्रांनो. तुम्ही याचं व्हॉल्यूम इथून कमी जास्त सुद्धा करू शकतात आणि इथं तुम्हाला खाली टिक करायचं आहे. टिक केल्यानंतर बघू शकता तुम्ही आपलं एक म्युझिक इथे ॲड झालेलं आहे. तर मित्रांनो, सॉन्ग ॲड केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी बघू शकता तुम्ही खाली इफेक्टचं ऑप्शन आहे, याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही इथून इफेक्ट टाकू शकता जो तुम्हाला आवडतो तो. सगळ्यात पहिले फोटोला आपण या ठिकाणी शेकचा इफेक्ट टाकू, जेणेकरून ते थोडं अट्रॅक्टिव्ह आणि क्लिअर दिसेल. यार तुम्ही थोडं वाढू पण शकता इथून, हे ग्रीन आणि खाली टिक करायचं आहे. तसंच आता आपण सेकंड फोटोवर करणार आहोत. सेकंड फोटोवर क्लिक करायचं आहे. इफेक्ट्सवर परत जायचं आहे आणि इथून तुम्ही कोणताही तुम्हाला जो काही आवडतो तो इफेक्ट तुम्ही इथून टाकू शकता. जसं की मी फ्लॅशचा इफेक्ट टाकतो 1 नंबरचा आणि याला तुम्हाला इकडं थोडं 1 नंबरला आणायचं आहे. परत इकडं आणायचं आहे 1 नंबरला. आणल्यानंतर तुम्हाला परत याला टिक करायचं आहे. आता शेवटी जायचं आहे, शेवटच्या फोटोवर क्लिक करायचं आहे, इफेक्ट्सवर जायचं आहे आणि परत तुम्हाला जो काही आवडतो तो इथून तुम्ही टाकू शकता. जसं की मी आता झूम इनचं टाकतो आणि क्लिक करायचे. तर हा इफेक्ट आहे जरा जो फोटोमध्ये थोडा मध्यम भागी लागलेला आहे, आपण 1 नंबरला टाकू. याला परत क्लिक करायचं आहे आणि हे जे ग्रीन आहे याला थोडं इकडे स्क्रोल करायचं आहे. केल्यानंतर तुम्हाला टिक करायचं आहे. आता बघा मित्रांनो, हे जे ग्रीन इफेक्ट आहे या ठिकाणी लागलेले आहे. आता व्हिडिओ कसा झाला एकदा बघू. तर अरे हा व्हिडिओ झालेला आहे मित्रांनो. बट जे गाण्यानुसार जे बीट, जसं जसं गाण्याचं बीट वाजतं तसं हा फोटो चेंज होत नाही. आपण जर तुम्हाला वाटलं तर तुम्ही इथून थोडं या जो पहिला फोटो आहे त्याला थोडं वाढू पण शकतात आणि नंतरचं जे काही थोडंफार फोटो वगैरे तुम्ही त्याला तुमच्या पद्धतीने सिलेक्ट करा. तसं तुम्हाला वाटलं तसं जे गाणं तुमच्या पद्धतीनं जसं आहे तसं तुम्ही त्याला सिलेक्ट करा. परत एकदा बघू मित्र. तर मित्रांनो, एकदम परफेक्ट बसलेलं आहे. तुम्ही तुमच्या पद्धतीने सुद्धा याला सिलेक्ट करून तुमच्या पद्धतीनं इफेक्ट्स वगैरे ॲड करू शकतात. त्यानंतर तुम्हाला क्लिक करायचं आहे मित्रांनो, हे जे व्हाईट प्लसचं आयकॉन आहे याच्यावर क्लिक करायचं. दोन्ही फोटोच्या मध्ये तुम्ही बघू शकतात, त्याच्यावर क्लिक करायचं आहे आणि इथून तुम्हाला जे काही थोडे वेगळे इफेक्ट आहे याच्यावरती तर ते तुम्ही देऊ शकता. जसं की स्लोमध्ये थोडं फास्ट, इथे ड्युरेशन सिलेक्ट करू शकतात आणि ब्लॅकवर क्लिक करायचे. त्यानंतर क्लिक करायचे. त्यानंतर आहे तुम्ही इथं प्लसच्या आयकॉनवर परत क्लिक करायचं आहे आणि ब्लॅक वगैरे टाकू शकता तुम्ही इथं आणि टिक करायचं आहे. तर अशा प्रकारे तुमचा एक व्हिडिओ तयार झालेला आहे मित्रांनो. आता तुम्हाला याला एक्सपोर्ट करायचं आहे. एक्सपोर्ट करण्यासाठी तुम्हाला इथं वरती कोपऱ्यामध्ये एक एक्सपोर्टचं ऑप्शन आहे निळ्या कलरचं, त्याच्यावर क्लिक करायचं आहे आणि तुमचा व्हिडिओ इथं रेडी झालेला आहे. इथं तुम्ही एक्सपोर्ट सेटिंगसुद्धा करू शकता. जसं की 1080p 2.7K 4K अल्ट्रामध्ये फुल HD मध्ये तुम्ही याला एक्सपोर्ट करू शकतात आणि याला टिक करायचं आहे. टिक केल्यानंतर खाली इथं एक्सपोर्टिंग झालेलं दिसेल तुम्हाला. एक्सपोर्ट झाल्याच्या नंतर तुम्हाला सेव्ह टू अल्बम या बटनावर क्लिक करायचं आहे. सेव्ह टू अल्बम जसं तुम्ही कराल मित्रांनो,
तर तुमचा जो काही व्हिडिओ मित्रांनो तो या ठिकाणी रेडी झालेला आहे। तर बस मित्रांनो या व्हिडिओमध्ये फक्त एवढंच सांगायचं होतं। जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की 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 लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा। तर भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये।